So, hello students, 9th standard second chapter we are going to start, that is work and energy. So first of all we will see what is meant by work कशाला म्हणतो. समजा मी सकाळपासून दुपारपर्यंत अभ्यास करत बसलो, मी काय म्हणून मी खूप कार्य केलं. तर समजा मी काय केलेलं आहे की काही स्टुडंट लिहित बसलेत, त्यांची हँडरायटिंग इम्प्रूव्ह होण्यासाठी लिहित बसलेत. ते काय म्हणतील आम्ही सकाळपासून खूप कार्य केलं, वर्क केलं. बट इन टर्म्स ऑफ आवर सायन्समध्ये वर्क डनचा तो अर्थ नाही आहे. सो व्हॉट इट मीन्स इन द सायन्स, सपोज इफ वी अप्लाय फोर्स ऑन एन ऑब्जेक्ट, force on an object, and due to applied force if there is a displacement in that object, then and then only we can say work has been done or work is done. आले लक्षात काय म्हणायचे, एखाद्या वस्तूवर जर आपण फोर्स लावला आणि त्या लावलेल्या फोर्समुळं ज्या दिशेने फोर्स लावला त्याच दिशेने जर डिस्प्लेसमेंट झालं तर आपण त्याला काय म्हणणार, वर्क डन. ओके, इट इज अबाउट युअर वर्क डन. सो नेक्स्ट वी हॅव टू दिस इज युअर वर्क डन. याचं एक्झाम्पल काय सांगितलं, बस टेकिंग स्टुडंट्स ॲट होम. बस काय मुलं घेऊन चाललेली, म्हणजेच काय डिस्प्लेसमेंट होतं आहे, मेकॅनिकल फोर्स त्याच्यावर आहे मशीनचा, इंजिनचा. आणि वर्कचा फॉर्म्युला तुमचा काय, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. लावलेला किती फोर्स आहे आणि झालेलं डिस्प्लेसमेंट, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, दॅट इज द फॉर्म्युला ऑफ वर्क. आफ्टर दॅट वी हॅव टू लर्न अबाउट पॉझिटिव्ह वर्क, निगेटिव्ह वर्क अँड झिरो वर्क. Positive work, what we can say about positive work, if we applied force on an object, and if that object displaces in the direction of applied force, then we can say that is the positive work or it is the positive work. समजा एखादा ऑब्जेक्ट आहे, त्याच्यावरती आपण फोर्स लावला, ज्या दिशेने फोर्स लावला त्याच दिशेने जर ते ऑब्जेक्ट डिस्प्लेस झालं तर त्याला काय म्हणणार आपण, पॉझिटिव्ह वर्क. दॅट इज अ थीटा इज इक्वल टू 0 डिग्री. त्याची डेफिनेशन कशी करता येईल आपल्याला, वेन द फोर्स अँड डिस्प्लेसमेंट्स आर इन द सेम डायरेक्शन, फोर्स आणि डिस्प्लेसमेंट ज्यावेळेस एकाच डायरेक्शनमध्ये असतील, द वर्क डन बाय द फोर्स इज पॉझिटिव्ह. आणि याचं एक्झाम्पल इथं काय घेतलेलं आहे, एखाद्याने चेअर पुश केली आणि ज्या डायरेक्शनने फोर्स लावला त्या डायरेक्शनने चेअर जर गेली, दॅट इज पॉझिटिव्ह वर्क. ओके, युअर नेक्स्ट इज निगेटिव्ह वर्क. सपोज इफ there is an object and we apply force on that object, but displacement is in the opposite direction of the force, that is theta is equal to 180 degree, then we can say that it is the negative work. समजा बस आहे, मुलं पुश करतायत, ड्रायव्हरनं ब्रेक सोडून दिलेला आहे, बस इकडच्या डायरेक्शननं पुश करतायत, म्हणजे फोर्स लावतायत पण ती पाठीमागंच येते. म्हणजे फोर्स कुठल्या डायरेक्शन लावला, इकडच्या. डिस्प्लेसमेंट कुठल्या डायरेक्शन झाले, या डायरेक्शन. म्हणजे फोर्स आणि डिस्प्लेसमेंट वेन दे आर इन अपोजिट डायरेक्शन, that is theta is equal to 180 degree, then we can say that it is a negative work. Okay, and third concept is zero work done. Zero work done, suppose if I apply force but there is no displacement, then I can say that there is zero work. And one more thing is there, when I apply force and displacement is perpendicular to the applied force, then that is theta is equal to 90 degree, then I can say that is 0 degree. याचं उदाहरण तुमचं गोफन. ठीक आहे, गोफन. तर या ठिकाणी ह्याची डेफिनेशन कशी करता येईल आपल्याला, निगेटिव्ह वर्क, वेन द फोर्स अँड डिस्प्लेसमेंट्स आर इन द अपोजिट डायरेक्शन, द वर्क डन बाय द फोर्स इज निगेटिव्ह. अँड तिसऱ्याची कशी, झिरो वर्क, वेन द अप्लाइड फोर्स डज नॉट कॉज इन अ डिस्प्लेसमेंट और वेन द फोर्स अँड द डिस्प्लेसमेंट आर परपेंडिक्युलर टू इच अदर, एक्झाम्पल दॅट गोफन. ओके, गॉट इट. सो विल सी नेक्स्ट व्हॉट इज द युनिट ऑफ दिस वर्क. कार्य घडलं म्हणजे त्याला काहीतरी युनिट पाहिजे ना मोजायला, किती कार्य केलेलं आहे. जसं की आपण वेट मोजतो किलोमध्ये, एवढं किलोग्राम, एवढं ग्रॅम, तसं, किंवा डिस्टन्स मोजतो आपण सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर, तसंच मग वर्क आपण कशामध्ये मोजतो. ठीक आहे, त्याची युनिट बघूया आपण. युनिट ऑफ वर्क इन SI system, it is we call it Joule. So now first we will understand what is 1 joule. पहा काय केलं माहिती का, एखादा ऑब्जेक्ट आहे, if I apply force of 1 Newton, on an object and it displaces in the direction of applied force by 1 meter, then I can say that the object has done 1 joule work. ठीक आहे.
आला डोक्यामध्ये? याची डेफिनेशन कशी करता येईल आपल्याला? इफ अ फोर्स ऑफ 1 न्यूटन डिस्प्लेसेस अन ऑब्जेक्ट थ्रू 1 मीटर इन द डायरेक्शन ऑफ द फोर्स, द अमाउंट ऑफ वर्क डन ऑन द ऑब्जेक्ट इज 1 जूल. ठीक आहे, म्हणजेच काय? 1 जूल इज इक्वल टू 1 न्यूटन इंटू 1 मीटर. नाव वी विल सी 1 अर्ग. ठीक आहे, हा पण युनिट आहे. सो 1 अर्ग इट इज ऑल्सो व्हेरी सिम्पल. if we apply force of 1 dyne on an object, and if it displaces 1 centimeter in the applied force, then we can say that 1 arch work is done by that object. ओके, म्हणजे एखादा ऑब्जेक्ट आहे, त्या ऑब्जेक्टवर मी काय करतो की 1 डायन एवढा फोर्स लावतो. 1 डायन फोर्स लावल्यामुळं ते ऑब्जेक्ट काय झालं, ज्या डायरेक्शननं फोर्स लावला त्या डायरेक्शन त्याचं 1 सेंटीमीटर एवढं डिस्प्लेसमेंट झालं. तर मला काय म्हणता येईल, ह्या ऑब्जेक्टनं किती काम केलेलं आहे? 1 अर्ग. ओके, सो नाव वी विल लर्न द रिलेशनशिप बिटवीन दॅट जूल अँड अर्ग. सो सी 1 जूल इज इक्वल टू 1 जूल म्हणजे काय असेल तुमचा? 1 न्यूटन इंटू 1 मीटर. Okay, here we have seen that 1 joule is equal to 1 newton into 1 meter. Okay, after that, but 1 newton is equal to 1 newton म्हणजे किती आहे? 10⁵ dyne. Okay, that is 1 meter is equal to 10 square centimeter. ठीक आहे, मग ह्या व्हॅल्यू आपण इक्वेशन मध्ये ठेवूया. ह्या 1 joule is equal to 10⁵ dyne into 10 square centimeter, that is 1 joule is equal to 10⁷ dyne centimeter. यालाच आपल्याला कसं करता येईल? बट dyne into centimeter म्हणजेच काय? अर्ग आहे, म्हणजेच 1 joule is equal to 10⁷ अर्ग. सो ऑलवेज रिमेंबर दॅट 1 joule is equal to 10⁷ अर्ग. सो इट इज अबाउट युअर वर्क, पॉझिटिव्ह वर्क, निगेटिव्ह वर्क, झिरो वर्क, अँड you need how to calculate the work, that is joule and erg. Okay, and also relation between them. Page number 22 we'll see the problems from page number 22. Solved examples are there. See first, calculate the work done to take an object of mass 20 kg to a height of 10 meter. So here acceleration due to gravity, that is small g, they have given 9.8 meters per second square. So see, एखादा ऑब्जेक्ट समजा हे, ठीक आहे, काय सांगितलं त्याने? ऑब्जेक्ट आहे 20 किलोचा ऑब्जेक्ट समजा हे, आणि याला काय वरती घेऊन जातो मी, असं ह्याला वरती घेऊन जातो मी. ह्याचं डिस्प्लेसमेंट किती होईल? 10 मीटर, आणि ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी 9.8 आहे. तर मला वर्क डन काढायचं आहे. आता बघा, मी फोर्स लावलेला आहे, पण ऑलरेडी ऑब्जेक्टवर फोर्स कुठला अप्लाय होतो? ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा. ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी दिला म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा फोर्स याच्यावरती ॲक्ट व्हायला, बरोबर आहे का? म्हणजे मी अगेन्स्ट ग्रॅव्हिटी काम करतो आहे, म्हणजे निगेटिव्ह वर्क डन आहे या ठिकाणी. त्याच्यामुळे आपल्याला मायनस घ्यावं लागेल. बघा मग, मास 20 kg, डिस्प्लेसमेंट 10 मीटर, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. मग फॉर्म्युला हा यूज करायचा आपला, फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. तर ॲक्सेलरेशनच्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला काय? ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी हे घेतो आपण, कारण ती दिलेली आहे. ओके, एफ इज इक्वल टू मास काय तुमचा 20 इंटू हे ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी 9.8. इथं मायनस मी काय घेतलेलं आहे मी तुम्हाला सांगितलं आहे, कारण की आपण काय निगेटिव्ह वर्क डन झालेला, निगेटिव्ह वर्क डन झाला तर आपल्याला मायनस घ्यावा लागतो. दॅट इज एफ इज इक्वल टू -196 न्यूटन. आणि वर्कचा काय फॉर्म्युला आहे? डब्ल्यू इज इक्वल टू एफ इंटू एस, दॅट इज डब्ल्यू इज इक्वल टू हा -196 तुमचा काय होता? एफ होता, इंटू एस काय तुमचा 10. सो दॅट इज वर्क डन इज इक्वल टू -1960 joule. So it is work done. Okay, so next problem we'll see on page number 22. Same second, Praveen has applied a force of 100 Newton on an object at an angle of 60 degree to the horizontal. The object gets displaced in the horizontal direction and 400 joule work is done. What is the displacement of the object? प्रवीण नावाचा मुलगा आहे, त्यानं 100 न्यूटन एवढा फोर्स लावलेला आहे एका ऑब्जेक्टवरती. ते ऑब्जेक्ट काय 60 डिग्रीचा अँगल करून ते ऑब्जेक्ट डिस्प्लेस झालं. ठीक आहे, 400 जूल एवढं वर्क डन झालेलं आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे? डिस्प्लेसमेंट, म्हणजे आपल्याला यस काढायचं या ठिकाणी. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं प्रॉब्लेम समजणं महत्त्वाचं आहे. प्रॉब्लेम लक्षात आला तर आन्सर काढणं खूप सोपं आहे. ठीक आहे, सी गिवनमध्ये काय थीटा दिलेला आहे 60 डिग्री, अँगल दिलेला आहे त्यांनी, फोर्स आहे 100 न्यूटनचा, वर्क डन आहे 400 जूल आहे, आणि यस म्हणजे डिस्प्लेसमेंट काढायचं आहे आपल्याला या ठिकाणी. आणि कॉस 60 इज इक्वल टू हाफ. यू विल लर्न दॅट इन ट्रिग्नॉमेट्री चॅप्टरमध्ये तुम्हाला हे
कळून जाईल हाऊ cos 60 इज इक्वल टू हाफ. सो सी व्हॉट वी हॅव डन. W इज इक्वल टू एफ इंटू एस कॉस थिटा. W तुमचा काय होता वर्क डन 400ला 400 ठेवला. F तुमचा जो काय आहे 100 आहे इंटू एस इंटू हाफ. ओके दॅट इज हा 400 हा 100 इकडं आला इकडच्या साईडला म्हणजेच काय डिनॉमिनेटरला गेला इज इक्वल टू हाफला हाफ इंटू एस. काय झालं 2 0 कॅन्सल 2 0 कॅन्सल. सो एस इज इक्वल टू काय हा 4 इंटू 2 दॅट इज 8 मीटर. द ऑब्जेक्ट विल डिस्प्लेस्ड थ्रू 8 मीटर. ऑब्जेक्ट 8 मीटरने डिस्प्लेस होईल. ओके गॉट इट. सो फ्रेंड्स नाउ वी विल लर्न अबाउट मेकॅनिकल एनर्जी. That mechanical energy it is of two types, that is kinetic energy and potential energy. So first we will learn about kinetic energy. What is kinetic energy? So we can define it as if an object is having energy due to its motion, then we can say that it is a kinetic energy. कुठल्याही वस्तूला मोशनमुळं जर एनर्जी असेल, कुठल्याही वस्तूला जर मोशनमुळं एनर्जी असेल तर त्याला आपण कायनेटिक एनर्जी म्हणायचं. ओके सपोज बॉलर इज रनिंग अँड ही स्विंगिंग हिज आर्म अँड बॉलिंग, इट मीन्स ही इज हॅव्हिंग दॅट कायनेटिक एनर्जी. ओके म्हणजेच काय कुठल्याही ऑब्जेक्टला मोशनमुळं. ओके सो वी विल सी इट्स इक्वेशन किंवा त्याचा फॉर्म्युला कसा येतो. त्याचा फॉर्म्युला आहे के इज इक्वल टू हाफ एम व्ही स्क्वेअर. के इज इक्वल टू हाफ एम म्हणजे कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू हाफ इंटू एम इंटू व्ही स्क्वेअर. सो हाऊ इट कम्स. सो से फर्स्ट वी विल नो दॅट वर्क अँड एनर्जी. फॉर एक्झाम्पल समजा हा स्टंप आहे एक आणि एक बॉलर आलेला आहे आणि त्यानं काय केलेलं आहे की हा स्टंप उडवलेला आहे. म्हणजेच काय केलेलं हा एक ऑब्जेक्ट स्टेशनरी होता ना, स्थिर होता हा ऑब्जेक्ट. सुरुवातीला याची एनर्जी काय होती इनिशियल 0 होती ना, स्थिर आहे ना तो. तर हा ऑब्जेक्ट आला आणि हा ऑब्जेक्ट याच्यावरती आदळला. हा काय येतोय स्पीडमध्ये येतोय, हा काय मोशनमध्ये आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठली एनर्जी आहे कायनेटिक एनर्जी आहे. आणि हा ह्याच्यावरती काय आपटला आदळला म्हणजेच काय यानं काय केलं याला एनर्जी दिली, वर्क डन झालं. दॅट इज वर्क डन अँड एनर्जी, दॅट इज दी सेम थिंग एनर्जी अँड वर्क डन. ओके सो सी व्हॉट वी कॅन से वर्क अँड एनर्जी. नाउ जस्ट आय हॅव एक्सप्लेन यू इट इज वन अँड द सेम थिंग. वर्कचा फॉर्म्युला काय आपल्याला वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, दॅट इज डब्ल्यू इज इक्वल टू एफ इंटू एस. ओके पण फोर्सचा आपल्याला फॉर्म्युला फोर्सचा माहिती आहे, एफ इज इक्वल टू मास इंटू ॲक्सिलरेशन. ओके सो व्हॉट आय विल डू इन्स्टेड ऑफ दिस एफ, या एफच्या ऐवजी मी काय करतो, या एफच्या ऐवजी मी काय करतो या ठिकाणी एम ए लिहितो. लिहू शकतो का? हो लिहू शकतो. म्हणजेच काय झालं डब्ल्यू इज इक्वल टू एम ए इंटू एस, याला मी इक्वेशन 1 म्हटलं. ओके आता हा एफ चेंज केला, एस पण चेंज करावं लागेल मग. ठीक आहे म्हणजेच काय बट अकॉर्डिंग टू न्यूटन्स सेकंड इक्वेशन ऑफ मोशन आपण पाहिलं होतं. सेकंड इक्वेशन काय एस इज इक्वल टू यू टी प्लस हाफ ए टी स्क्वेअर. पण या ठिकाणी तुमचं काय आहे इनिशियल वेलोसिटी काय आहे 0 आहे. इनिशियल वेलोसिटी 0 आहे. इनिशियल वेलोसिटी 0 असल्यामुळं काय समजा हा यू 0 आहे म्हणजेच 0 प्लस ही बाकीची टर्म ती बाकीची टर्मच येणार. ठीक आहे म्हणजेच काय हाफ ए टी स्क्वेअर म्हणजेच एस इज इक्वल टू हाफ ए टी स्क्वेअर आलेला आहे. ह्याला इक्वेशन 2 म्हटलेलं आहे. मग आता मी काय करतो माहिती आहे का की डब्ल्यू इज इक्वल टू ह्या डब्ल्यू इज इक्वल टू एफ इंटू एस होतं. तर एफच्या ठिकाणी मी काय टाकलं होतं हे मास इंटू ॲक्सेलरेशन. एसच्या ठिकाणी मी काय टाकतोय हा सेकंड इक्वेशन टाकतोय काय डब्ल्यू इज इक्वल टू एम ए इंटू हाफ ए टी स्क्वेअर. ओके या ठिकाणी टाकलं. आता याला मी काय करतो प्रॉपर लिहून घेतो. प्रॉपर लिहून घेतो म्हणजे मी काय करतो मास लिहिला, हा हाफ लिहिला, हे ए इंटू एचा स्क्वेअर होतो आणि टी स्क्वेअर ऑलरेडी आहे. यालाच मी एका ब्रॅकेटमध्ये टाकून ए टी स्क्वेअर म्हणतो. चालेल का? चालेल. ठीक आहे म्हणजे आता काय आलं हे डब्ल्यू इज इक्वल टू मास इंटू हाफ इंटू ए टी चं ब्रॅकेट स्क्वेअर. ओके मग पुढं याचंच कसं होईल बट अकॉर्डिंग टू न्यूटन्स फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. न्यूटनचं पहिलं इक्वेशन आठवतं का पहिल्या चॅप्टरमधलं मोशनचं काय होतं व्ही इज इक्वल टू यू प्लस ए टी. पण या ठिकाणी यू काय आहे 0 आहे म्हणजे मग काय 0 प्लस ती व्हॅल्यू म्हणजे तीच व्हॅल्यू येते. त्याच्यामुळं मग काय व्ही इज इक्वल टू ए टी म्हणू का मी व्ही इज इक्वल टू ए टी म्हटलेलं आहे. म्हणजेच काय केलं आपण डब्ल्यू इज इक्वल टू हाफ एम
आता हे ए टी जो काय आहे आपला या ठिकाणचा हा ए टी जो आहे तो ए टीच्या ठिकाणी मी व्ही म्हटलं तर चालेल का? व्ही म्हटलं काय आणि ए टी म्हटलं काय एकच आहे, व्ही ठेवला. पण या ठिकाणी ए टीचा स्क्वेअर होता त्याच्यामुळे मला काय करावं लागेल, व्हीचा पण स्क्वेअर करावं लागेल. म्हणजेच डब्ल्यू इज इक्वल टू हाफ एम व्ही स्क्वेअर. सो दिस इज युअर फॉर्म्युला, दॅट इज कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू हाफ एम व्ही स्क्वेअर. गॉट इट? Take page number 23. We'll see the solved example. See what it is. A stone having a mass of 250 gram is falling from a height. How much kinetic energy does it have at the moment when its velocity is 2 meters per second? So very easy problem it is. See how it is. What we have to remember. What they have given. Okay, given. सो मास 250 ग्रॅम. सो हे के जीमध्ये करावं लागेल आपल्याला. 250 ग्रॅमचं के जी केलं तर काय होऊन जाईल 0.25 के जी. ओके, वेलोसिटी 2 मीटर पर सेकंड दिलेलं आणि कायनेटिक एनर्जी काढायची. आत्ताच आपण थोड्या वेळापूर्वी कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला बघितला काय, के इज इक्वल टू हाफ एम व्ही स्क्वेअर. ओके, के हाफला हाफ एम काय दिलेलं आपला 0.25 घेतला आपण इंटू व्ही काय तुमचा 2चा स्क्वेअर म्हणतो ना, 2चा स्क्वेअर. मग काय येऊन जाईल तो हाफ इंटू 0.25 इंटू 2 2 जा 4. ओके, सो व्हॉट वी हॅव डन, दिस 2 1 जा 2 2 2 जा 4. सो काय राहिला 0.25 इंटू 2 दॅट इज 0.50. आणि कायनेटिक एनर्जीचं युनिट काय एस आय सिस्टीममध्ये जूल. तर हे सगळे काय युनिट पाठ करून टाकायचे आणि आन्सरमध्ये शेवटी युनिट लिहून टाकायचे. युनिट नाही लिहिलं तर मार्क्स कटतात. फक्त तुम्हाला लक्षात राहायला पाहिजे कायनेटिक एनर्जीचं काय युनिट आहे, पोटेन्शियल एनर्जीचं काय युनिट आहे, सगळ्याचे युनिट पाठ करून ठेवायचे. सो इट इज के इज इक्वल टू 0.50 जूल. So now we will learn potential energy. See what is potential energy? The energy stored in an object because of its specific position or configuration is called as potential energy. ही potential energy व्याख्या झाली. एखाद्या ऑब्जेक्टमध्ये एनर्जी स्टोअर केलेली आहे त्याच्या स्पेसिफिक पोझिशनमुळं किंवा कॉन्फिगरेशनमुळं, तर काय म्हणायचं दॅट इज दी पोटेन्शियल एनर्जी. फॉर एक्झाम्पल स्ट्रेच्ड बो, धनुष्यबाण जेव्हा ताणलेला असतो त्याच्यामध्ये काय आहे पोटेन्शियल एनर्जी आहे ज्यावेळेस धनुष्यबाण ताणलेला आहे. ओके, सो ही तरी किंवा ते लहान मुलं खेळतात बघा, चावी दिली तुम्ही ते मग काय की ती गाडी काय ते वा टाळायला ती. सो दॅट इज दी पोटेन्शियल एनर्जी. ओके, किंवा सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल रिस्ट वॉच. जुन्यामध्ये त्याला काय चावी द्यावं लागायची. आता मी लहान असताना माझे वडील ते काय घड्याळ चावी द्यायची, मी म्हणजे काय द्यायचं, ती घड्याळ चलते म्हणायची. मग त्याला समजायचं नाही व्हॉट इज दॅट स्टोर्ड एनर्जी इन अन ऑब्जेक्ट, दॅट इज द पोटेन्शियल एनर्जी. ओके, सो पोटेन्शियल एनर्जी व्याख्या कळली, पोटेन्शियल एनर्जी काय ते पण समजलेले. सो पोटेन्शियल एनर्जी फॉर एक्झाम्पल काय की समजा हे डस्टर आहे, हा ग्राउंड आहे, ग्राउंडपासून मी डस्टर वर उचललेलं आहे, म्हणजे मी काहीतरी वर्क डन केलेलं आहे ना. कारण वर्क डनची आपली काय व्याख्या आहे किंवा आपण वर्क डन कशाला म्हणतो, ड्यू टू अप्लाइड फोर्स वेन देर इज डिस्प्लेसमेंट इन अन ऑब्जेक्ट. ठीक आहे, मग फोर्स अप्लाय केला तर ऑब्जेक्टमध्ये डिस्प्लेसमेंट होईल. तर आणि हे डस्टर काय याच्यामध्ये कार्य करण्याची क्षमता आहे. डस्टरच्या ऐवजी समजा या ठिकाणी काय की 100 किलोचा गोळा एक खाली माणूसाला दिला सोडून, मी काय रिझल्ट येईल त्याचा मोठा चांगला. जेवढी हाईट जास्त असेल रिझल्ट तितका मोठा असेल. ओके, सो काय म्हणता येईल आपल्याला पीई इज इक्वल टू वर्क डन, दॅट इज पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू वर्क डन. मग म्हणजेच काय की या ठिकाणी काय पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू वर्क डन. तर तुमचा वर्क डन काय आहे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट एफ इंटू एस. म्हणजेच काय फोर्सला तुम्ही काय म्हणता एफ इज इक्वल टू मास इंटू ॲसेलरेशन. गमतीत आपण एफ इज इक्वल टू मा म्हणतो, दॅट इज एफ इज इक्वल टू मास इंटू ॲसेलरेशन. आता डिस्प्लेसमेंट झालेला आहे ह्या ऑब्जेक्टला मी जमिनीपासून इथपर्यंत घेतलेला आहे, ह्याला हाईट म्हणू शकतो ना मी. इथनं इथपर्यंत गेला म्हणजे या हाईटवरती गेला आहे तर त्याला मी एच म्हणतो. सो आय हॅव सेड इट एच. म्हणजेच डब्ल्यू इज इक्वल टू एम जी एच. ओके, म्हणजेच काय डब्ल्यू इज इक्वल टू पीई. म्हणजेच काय तुमचा डब्ल्यू इज इक्वल टू एम जी एच. आता काही स्टुडंट म्हणतील की सर या ठिकाणी ॲसेलरेशन होतं सर, ॲसेलरेशन हे जी कसं काय आला. ॲसेलरेशन जे काय आहे, आता ॲसेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी मी कशाच्या अगेन्स्ट काम करतोय, मी काय करतो की अगेन्स्ट ग्रॅव्हिटेशनल फोर्स काम करतोय. ठीक आहे, त्याच्यामुळे मी त्याला काय घेतोय ॲसेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी दॅट इज स्मॉल जी. त्याला काय घ्यावं लागतं स्मॉल जी. ठीक आहे, तर हा तुमचा या ठिकाणी जी घेतला, दॅट इज वर्क डन इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी. म्हणजेच पोटेन्शियल एनर्जी इक्वल टू एम जी एच. हे त्याचा फॉर्म्युला झाला. गॉट इट.
आणि याच्यावरती एक एक्झाम्पल बघूया आपण. पेज नंबर 24 वरती आहे तुमचं एक्झाम्पल. सो व्हॉट इज दॅट एक्झाम्पल? लेट मी सी व्हॉट दे हॅव टोल्ड ऑन पेज नंबर 24. 500 kg water is stored in the overhead tank of 10 meter high building. Calculate the amount of potential energy stored in the water. ठीक आहे, काय काय दिलं आहे, काय काय काढायचं बघा आपल्याला. हाईट दिली आहे 10 मीटर, मास दिला आहे 500 kg आणि ॲसेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर हे दिलेलं आहे. ठीक आहे, आणि पोटेन्शियल एनर्जी काढायची. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, PE इज इक्वल टू mgh. ओके, एम काय दिला आहे तुमचा 500 इंटू ॲसेलरेशन टू ग्रॅव्हिटी 9.8 इंटू हाईट काय दिली आहे तुमची 10. ओके, म्हणजेच मग याला जर कॅल्क्युलेट केले तुम्ही 9.8 इंटू 10 98 येऊन जाईल. 500 इंटू 98 दॅट इज पोटेन्शियल एनर्जी इक्वल टू 49,000 जूल. ओके, अँड वन मोर कन्सेप्ट आय वुड लाईक टू टेल यू. समजा हे डस्टर आहे जमिनीवरती, ठीक आहे, ऑनलाईन. याला मी काय केलं आहे, इथपर्यंत हाईटला उचलले, ए हाईटपर्यंत उचलले समजा मी. आता ह्याच्यात कार्य किती करणार आहे, ते कार्य किती करणार आहे, मास, ह्या ऑब्जेक्टचा मास बदलणार आहे का. समजा या ठिकाणी नेलं मला ए म्हटलं, या ठिकाणी घेतलं मला बी म्हटलं, या ठिकाणी घेतलं मी याला सी म्हटलं. ठीक आहे, ए पॉईंट, बी पॉईंट, सी पॉईंटला डस्टर नेलं आहे. डस्टरचं जे मास आहे ते तेच राहणार आहे का चेंज होणार आहे? डस्टरचं मास तेच राहणार आहे. ओके, डस्टरचं काय वेट किंवा मास त्याचं चेंज नाही होणार आहे, ते कॉन्स्टंट राहिला, स्थिर राहिला तो. त्याच्यानंतर काय ॲसेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ॲसेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी अर्थवरती आपण काय घेतो 9.8. ए हाईटला पण 9.8च घेणार आहेत, बी हाईटला पण 9.8च घेणार आहेत, सी हाईटला पण 9.8च घेणार आहेत. म्हणजे काय, मास कॉन्स्टंट आहे, ॲसेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी स्मॉल जी सुद्धा कॉन्स्टंट आहे. आता फक्त फरक कशाचा पडतो, हाईटचा. ॲट हाईट ए पॉईंटची हाईट म्हणजेच काय, या ठिकाणी जर मला फॉर्म्युला काढायचं म्हटलं तर काय mgh, एच ॲट ए. या ठिकाणी म्हटलं तर काय m इंटू जी इंटू एच, एच ॲट पॉईंट बी. या ठिकाणी काढायचं म्हटलं तर काय m इंटू जी इंटू एच, एच ॲट पॉईंट सी. म्हणजेच काय, हाईट जशी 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 वाढेल तशी पोटेन्शियल एनर्जीसुद्धा वाढेल त्याची. ओके, सो तर मलाच काय म्हणायचं, दॅट इज पोटेन्शियल एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू हाईट. जेवढी हाईट जास्त असेल तितकी पोटेन्शियल एनर्जीसुद्धा जास्त असेल. ओके.